नमस्कार, मी मयुरेश वाघ, न्यूज 11 महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज 27 मार्च रोजी वसई विरार महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये कोरोनाचा दुसरा पॉझिटिव्ह पेशंट आढळून आला आहे. से पूर्वेकडील एव्हरशन सिटी भागातील हा पेशंट असल्याची माहिती सूत्रांकडनं मिळाली आहे. हा पेशंट दुबईवरनं वसईमध्ये आला होता आणि त्याला त्रास जाणवू लागल्यानंतर तो स्थानिक डॉक्टरांकडे आधी गेला आणि त्यानंतर त्याला डॉक्टरांनी मुंबईतील कस्तुरबा हॉस्पिटलमध्ये जाण्याचा सल्ला दिला आणि त्या ठिकाणी या पेशंटचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला आहे. हा जो पेशंट आहे दुबईवरनं आला होता तो 29 वर्षाचा तरुण आहे. त्याची प्रकृती आता स्थिर असल्याची माहिती मिळते. याआधी 4 दिवसांपूर्वी नालासोपारातील आचोळे येथे कोरोनाचा वसईतील पहिला पेशंट आढळून आला होता. हा जो आचोळे भागात पेशंट आढळून आला होता तो ऑस्ट्रेलियावरनं वसईमध्ये आला होता. 4 दिवसांपूर्वी आढळून आलेला तो पहिला पेशंट होता आणि आज 27 मार्च रोजी कोरोनाचा दुसरा पेशंट आढळून आला आहे. त्यामुळे आज वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील कोरोनाच्या पेशंट पॉझिटिव्ह पेशंटची संख्या 2 झाली आहे. हे दोन्ही पेशंट जे पॉझिटिव्ह पेशंट आहेत हे प्रवासी आहेत, म्हणजे बाहेरच्या देशातून प्रवास करून इकडे आले आहेत, त्यामुळे त्यांना कोरोनाची लागण झालेली आहे. महानगरपालिकेच्या प्रशासनाने या दोन पेशंटचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्याची माहिती अधिकृतपणे दिलेली आहे आणि त्यांनी असं आवाहन नागरिकांना केलं आहे की आता वसई विरार महानगरपालिकेच्या क्षेत्रामधील कोरोना पॉझिटिव्ह पेशंटची संख्या 2 झाली आहे, त्यामुळे नागरिकांनी घरातच राहावं, सतर्कता बाळगावी, आपली स्वतःची काळजी घ्यावी आणि प्रशासनाला सहकार्य करावं. मयुरेश वाघ, न्यूज 11 महाराष्ट्र, विरार.